नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सावंतवाडी भारतातल्या 48 संस्थानांपैकी एक असणारं संस्थान. या संस्थानला जवळजवळ 400 वर्षांचा इतिहास लाभलेला आहे. या सावंतवाडी संस्थानमध्ये अनेक शूरवीर महायोद्धे होऊन गेलेत आणि त्यांचेच वंशज असणारे युवराज लखमराजे भोसले आज आपल्यासोबत आहेत. युवराजांचा आज वाढदिवस आहे. युवराज, वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप सर्वप्रथम शुभेच्छा. धन्यवाद. युवराजाबद्दल सांगायचं म्हणजे युवराजांनी त्यांचं शिक्षण हे विदेशात घेतलं. विदेशात ते शिकलेत, उच्च शिक्षण त्या ठिकाणी घेतलं आणि यानंतर आपल्या मायभूमीत परतण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि सावंतवाडीत आल्यानंतर इथल्या पर्यटन असेल, राजकारण असेल, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रत्येक क्षेत्रात जो राजघराण्याने आतापर्यंत वारसा जपला, ज्या परंपरा इथलं राजघराणं जपत होतं तीच परंपरा युवराज गेली अनेक वर्ष या ठिकाणी जपतायत. आज वाढदिवसाच्या निमित्तानं युवराजांचं बालपण कसं होतं, युवराजांनी कॉलेजमध्ये कोणत्या गमती जमती केल्यात, एकंदरीत त्यांचा जीवन प्रवास आजवरचा कसा होता या संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. युवराज, सर्वप्रथम मी तुमच्या बालपणाकडे येईल, कारण राजघराणं खूप मोठं सावंतवाडीतलं होतं. 48 संस्थानांपैकी एक असं राजघराणं. त्याचबरोबर पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज, शिवरामराजे भोसले अशी अनेक जे राजे आहेत ते आपल्या घराण्यात होऊन गेले आणि त्यांची लोकप्रियता आहे ती आजही आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तुमचं बालपण नेमकं कसं होतं, तुमच्या बालपणाबद्दल काय सांगाल? माझं बालपण म्हणजे इथं सावंतवाडीत नाही झालं, पण बेळगावात झालं होतं. बरोबर. आणि म्हणजे मी 10वी पर्यंत तिथं शिक्षण केलं. पण माझे म्हणजे आई वडील म्हणजे राजेसाहेब आणि राणीसाहेब ते म्हणजे एकदम म्हणजे सामान्य माणसासारखं वागायचं आणि सामान्य माणसासारखं राहायचं. म्हणजे आपण कॉलेजमध्ये स्कूलमध्ये जाताना म्हणजे आपण कोणाला असं सांगितलं नाही की आपण राजघराण्यावरून आहे काय, ह्या सावंतवाडी संस्थानवरून एक फॅमिली मेंबर आहे, असं केव्हा उल्लेख केलं नव्हतं. तर कशाला म्हणजे मला पण म्हणजे मी खरंच म्हणजे ते राहायला पाहिजे की आई वडीलनी असं केलंय. कशाला आपल्या सिंपल माणसाचं कसं जीवन असतो आपल्याला समजायला. कशा बाकीचे राजघराणे असतील म्हणजे सगळे म्हणणे पण थोडे असतील की एकदमच म्हणजे त्यांना म्हणजे गाडीने सोडत होते आणि असं. पण आमच्यामध्ये मी केव्हा लहान असताना मी रिक्षाने जात होतो आणि मग 8वी 9वी 10वी मध्ये मी सायकलने जात होतो आणि ते पण आपलं घर म्हणजे एकदम म्हणजे 5-6 किलोमीटर दूर होतं, पण मी जात होतो. राणीसाहेब म्हणत होते नाही जावं, नको जाऊ आणि नको जाऊ, पण माझं असं ऑलवेज ते होतं. आणि राणीसाहेबांनी ऑलवेज त्यांनी याचं मला असं ढकललं होतं. तर पहिलं माझे 10 वर्ष म्हणजे 10वी पर्यंत असं जीवन होतं. आणि पुढं जाऊन मग मी मुंबईला आलो. मुंबईमध्ये पण मी 1 वर्ष राणीसाहेब होते, इथे राहिले. मग त्यानंतर एकटंच होतो. तर तिथं पण म्हणजे आपण बजेटमध्ये कसं राहायचं आणि कसं वागायचं, म्हणजे असं नाही की रोज पैसे पाठवत होते, केव्हा लागलं पैसे पाठवत होते, असं नाही. पण प्रामाणिक ते म्हणजे तुमचं एवढंच पॉकेटमध्ये एवढंच आणि त्याचं म्हणजे आता बाकीच्या मुलांसारखं कसं तसंच म्हणजे आपल्या त्याच्यामध्ये हद्दीमध्ये कसं राहायचं ते महत्वाचं आहे. आणि मग बाहेर देशी गेलो असंच. त्याचं तिथं पण तसं होतं. तिथं कसं होतं, फॅमिली मेंबर काय नाही, तिथं ऍटलीस्ट फोन कॉल करून लगेच येत होते काय लागलं. मग तिथं एकटं कसं राहायचं, जेवण कसं करायचं, साफसफाई कसं करायचं, कपडे कसे करायचं, ते सगळं आम्हाला तिथं शिकायला मिळालं. आणि तेच महत्वाचं आहे. आणि केव्हा इथं परत आलो मग मला समजायला लागलं की ते एवढं पूर्व सगळं जीवनमध्ये ते कशाला मला शिकवलं गेलंय, कशाला इथं येऊन परत सामान्य माणसांना कसं मदत लागेल, त्याचे काय अडचणी असतात जीवनात ते समजतंय. मी म्हणजे काय ते की थोडं समजू शकतो, मी पुरं समजू शकत नाही. कशाला ऑलवेज कसं आहे की केव्हा ते फोन केलं तर राणीसाहेब होते, राजमाता होते, दरवेळी होते. पण ते कसं आहे की थोडं म्हणजे फ्रीडम म्हणजे राहतो ते गरजेचं आहे. पण इथं केव्हा आलो आणि मी आता लोकांवर फिरतो, म्हणून मला केव्हा मी म्हणतो फिरतो आणि मला सामान्य माणसासारखंच मला वागायचं आहे. कशा मगच मी त्यांचं म्हणजे काय अडचणी असतील काय, त्यांना पुढचे काय विचार कसं मांडायला पाहिजे आणि इथं कसं आपण विकास करू शकतो, त्या दृष्टीने ते महत्वाचं मला वाटलं. बरोबर. नक्कीच शालेय जीवनात तुम्ही जेव्हा होता म्हणजे माझ्यामध्ये बेळगावमध्येच तुम्ही उल्लेख केला, क्रिकेटची आवड तुम्हाला खूप होती. ही आवड तुम्हाला नेमकी कशी निर्माण झाली? अनेक संघातनं पण तुम्ही खेळला, तर नेमकी तुम्हाला बॅटिंग आवडायची, बॉलिंग आवडायची
आणि कशात तुम्ही जास्त पुढे होता? पहिलं म्हणायचं की मला म्हणजे मी चालू केलं क्रिकेट खेळायचं म्हणजे 5वी आणि 6वी मध्ये, म्हणजे आपल्या अंडर-13 लेवलला. पहिलं राजे साहेब मला भरपूर म्हणत होते की जाऊ नका, खेळू नका, त्याला स्कोप नाहीये, ते नाहीये, ते म्हणत होते. पण मी जात होतो आणि दरवेळी त्यांना माहित पण नव्हतं मी केव्हा खेळतो. आणि मग एकदा डिस्ट्रिक्ट लेवलला खेळलो आणि तसंच पुढं खेळत क्लब लेवलला गेलो. तर मला आवड होतं त्याच्यामध्ये. त्याला हार्डवर्क भरपूर होतं. म्हणजे मी सकाळी 5:30ला उठतो, क्रिकेट खेळायला जात होतो 9 पर्यंत, मग त्याच्यानंतर शाळा शिकायला जात होतो 4:30 पर्यंत, परत क्रिकेट खेळून रात्री 7 वाजता घरी पोहोचतो रोज. तोच शेड्यूल होता माझा. म्हणजे 5 वर्ष मी तसेच गेलो शाळामध्ये. आणि त्याच्यानंतर माझं म्हणजे आवड होतं म्हणजे बॅटिंग मध्ये. मी ओपनर बॅट्समॅन होतो आणि स्पिनर होतो आणि त्याच्यामध्ये पार्ट टाइम स्पिनर होतो. तर तसं आवड होतं आणि अजूनपर्यंत आवड आहे. पण खेळणं नाही होते, खेळायची इच्छा आहे. पण मला आता बघूया, आता खेळायची कसं होते, आता अवघड पडते. मला वाटतं एवढं फिटनेस नसेल, पण प्रयत्न चालू आहे की परत चालू करायचं ऍटलीस्ट पास टाइम साठी, म्हणजे आपला फिटनेस आणि एक्सरसाइज साठी. आम्ही प्रचार करतो क्रिकेट खेळायचं मुलांना आणि आपण करत नाही तर ते चुकीचं होते. तर 100% चालू आहे आता प्रयत्न. नक्कीच. मगाशी जसा उल्लेख तुम्ही केला, म्हणजे सुट्टीमध्ये तुम्ही आजोळी यायचं, म्हणजे आजी आजोबा इथे असतील किंवा राजमाता पण स्वतः होत्या. नातू आणि आजी आजोबा किंवा नातवंड आणि आजी आजोबांचं एक वेगळं नातं असतं. प्रत्येक घरात ते असतं, राजघराण्यात पण ते असणारच, नो डाऊट. तुमचं नातं कसं होतं? कारण आजोबा शिवरामराजे होते, संपूर्ण सावंतवाडीकरांचं, जिल्हावासियांचं प्रेम असणारा राजा, आणि दुसऱ्या स्वतः राजमाता सत्वशिला देवी भोसले. यांच्याशी तुमचं नातं कसं होतं? त्यांच्याबद्दलच्या काय आठवणी आहेत? राजे साहेबांचं असेल, शिवरामराजेंचं असेल, तर मला म्हणजे एकच आठवणी म्हणजे येते की केव्हा मी लहान असता, कशाला मी 5 वर्षच होते, केव्हा निधन झालं होतं ते मी 5 वर्ष होतो. मला नुसतं एक आठवण की आपल्या खालच्या खोलीत तिथं होते आणि ते भरपूर लोक जात होते भेटायला त्यांना. तेव्हा ते ऑक्सिजन वर होते आणि एकच आठवणी म्हणजे मांडीवर बसून मला गोष्टी सांगायचे होते, का असं गप्पा मारत होते, आणि एवढंच मला त्याचे एवढेच आठवणी आहे. आणि नंतर मला म्हणजे आता ह्या काळात मी आलोय, लोक भरपूर आठवणी सांगतात आणि ते आठवणी म्हणजे रिअलाइज होतात की खरं कसं असणार आणि ते बघायला मिळतात. पण राजमातांवर मी आता म्हणजे मागच्या 5 वर्ष झाली, त्यांना 4 वर्ष झाले. तर त्याच्या अगोदर मी त्यांच्यावर भेट आणि त्याच्यावर असताना भरपूर होतो. केव्हा पण इथं येत असताना त्याच्या राणीसाहेब सुट्टीवर जात होते, राजेसाहेब जात होते आणि मग मी इथं येत होतो, काही इथं पण येत होतो आणि जास्ती वेळ त्यांच्यावरच होतो मी. तर त्यांचं कसं होतं, स्केड्यूल होतं की पेंटिंग असेल, असं काय असेल त्यांचं, तर ते माझ्याकडे सांगते असं करायचं. तर ते कला म्हणजे पेंटिंगच्या कलामध्ये मला भरपूर त्यांची आठवणी, आणि त्याच्यामुळे मला आवड आहे पेंटिंग मध्ये. तरी मग थोडं करतो पण एवढं करत नाही. पण म्हणून त्याच्यानंतर मी थोडं प्रयोग गंजिफा मध्ये आणि त्याच्यामध्ये राहिलो. आता युरानी साहेब आणि राणी साहेब बघतात त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली होती. आणि तसंच एक आठवण खरंच म्हणजे राजेसाहेबांनी सोडून गेलं होतं की त्यांनी तो हॉस्टेल चालू केलं होतं आणि त्या हॉस्टेलच्या दृष्टीने इथं मुलं राहत होते. ह्या परिसरामध्ये हॉटेल आता कुठं निर्माण झाले तिथंच झालं. तर मी त्या मुलांवर खेळत होतो आणि ते मुलं पण खुशीत खेळत होते. कशाला ते म्हणतात की म्हणजे इथले म्हणजे युवराज आमच्यावर खेळतात आहे. म्हणजे मी क्रिकेट खेळतो, टेनिस बॉल क्रिकेट खेळतो आम्ही, आणि दर म्हणजे 2 महिने मी इथंच येतो. म्हणजे ते अभ्यास करताना पण मी त्यांना सांगतो नाही या तुम्ही खेळायला या आणि खेळा. तर असं आठवणी मला इथले होते त्या काळाचे. म्हणजे एन्जॉय तुम्ही बालपण तुमचं केलेलं आहे आणि अनेक आठवणी आहेत. कॉलेज जीवन तुमचं कसं होतं हे आम्हाला जाणून घ्यायचंय. कारण तुम्ही विदेशात तुमचं शिक्षण पूर्ण केलं, उच्च शिक्षण घेतलं, आणि त्याचवेळी आमच्या युवराजनी सुद्धा तुम्हाला तिथे भेटल्या, तुमची मैत्री तिथे झाली. त्याच्याचबरोबर अनेक मित्र पण तुमचे आहेत. आम्ही सोशल मीडियावर जेव्हा बघतो तेव्हा तुमचा मित्र समूह सुद्धा, म्हणजे युवराज असताना सुद्धा अनेक मित्र तुमचे आहेत. तुम्ही म्हटलं की त्यांनाही कल्पना नव्हती की तुम्ही या संस्थांचे युवराज आहात. तर आजही त्या मित्रांसोबत तुमचं नातं कसं आहे? जेव्हा त्यांना हे समजलं की तुम्ही ह्या संस्थांचे युवराज आहात, आणि युवराजनींची आणि तुमची पहिली भेट कुठे झाली? पहिलं म्हणजे युरानीच्या बद्दल, म्हणजे पहिली भेट
आपले भरपूर कॉमन फ्रेंड्स होते. म्हणजे आपण खरं म्हणजे मुंबईमध्ये HR कॉलेजमध्ये एकच कॉलेजमध्ये होतो, पण आपली केव्हा भेट झाली नव्हती. भेट केव्हा झाली, केव्हा मग न्यूयॉर्कला पोहोचलो आणि तिथं माझ्या मित्रांनी सांगली ती एक मुलगी येते, त्यांना काय मदत लागेल. ते आपले बॅचेस 3-3 आठवड्याचे होत होते आणि ते मला तर 1-2 महिन्यानंतर आले. त्यांना मदत लागेल तर तुम्ही त्यांना मदत करा. तर त्या दृष्टीने मी सांगितलं, मी त्यांना रिच आउट झालो फेसबुकवर आणि सांगितलं की असं आपल्याला केव्हा इथं तुम्ही येता, तेव्हा आपल्याला काय मदत लागेल तर तुम्ही 100% सांगा, मी मदत करेल आपल्याला. बरोबर. तर त्या दृष्टीने त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला नाही त्या काळात. आणि केव्हा ते इथं पोहोचले, म्हणजे न्यूयॉर्कला पोहोचले आणि ते लेट पोहोचले होते. पहिलाच दिवस ओरिएंटेशनला लेट पोहोचले आणि मग त्यांना मदत पाहिजे होती. मग त्यांनी त्या काळात त्यांनी मेसेज केला आणि सांगितलं की मला जरासं मदत पाहिजे, तुम्ही मदत करा. तर मग त्या दिवशी भेट झाली, मग त्यांना मदत केलं आणि मी माझं मार्ग चालू आणि ते त्यांचे मार्ग चालले. त्या काळात आम्ही नुसतं फ्रेंड्सच होतो आणि आपण फ्रेंड्सच राहिलो. एकामेकांमध्ये म्हणजे आपण माहिती घेतली आणि ते घेतली आणि तेव्हा काय झालं नव्हतं. पण केव्हा आपण परत आलो, म्हणजे अमेरिकेवरून परत आलो, इथं आलो, मुंबईला आलो आणि तेव्हा परत भेट झाली. मग त्यांना वाटलं की म्हणजे आपले विचार काय आणि आपण विजन काय, म्हणजे पुढं काय करायचंय, सोशल असेल काय, आपलं कल्नरीमध्ये असेल, म्हणजे आपलं काय फील्ड आहे, ते आपले मॅच होतात आणि जुळतात. मग ते म्हटलं आपण काहीतरी म्हणजे काहीतरी संबंध वाढवून आपण पुढे जाऊया. मग त्या वतीने आपण पुढं आणि इथं पोहोचलो. आपण थोडं 1 वर्ष डेटिंग केलं आणि मग त्यांच्या आई वडिलांना भेटून आपलं ते म्हणजे लग्न आणि ते झालं. नक्कीच. पण जे तुमचे मित्र आहेत अनेक, तुमचा फ्रेंड सर्कल पण खूप मोठा आहे, आम्ही तुमच्या सोशल मीडियावर पण तो बघतो. त्यांच्याशी आता तुमचं तसंच बोलणं होतं का, किंवा त्यात कुठे थोडंसं वगैरे आलाय? नाही, आता कसं होतं की केव्हा आपलं म्हणजे फ्रेंडशिप चालू झालं आणि केव्हा भेट झाली होती, तर तेव्हा त्यांना माहित नव्हतं की आपण राजगडावरून आहे आणि तसं. तर म्हणून अजूनपर्यंत ते तसंच वागतात. म्हणजे त्यांना ते रिस्ट्रिक्शन नाही, तुम्ही असं आहे आणि आम्हाला असं वागायला लागतात, म्हणून ते संबंध तसेच राहिलेले. मला वाटतं की आपण त्यांना सांगितलं असतं तर त्यांचं पण वागणं वेगळं असेल, मला माहित नाही, पण असं असेल. पण म्हणून असंच वागणं अजूनपर्यंत ते असेच बोलवतात आणि असंच वागतात. म्हणजे आपण बाकीचे लोक कसे आपल्या मित्रावर वागतात तसेच वागतात. नक्कीच. कुठलंही क्षेत्र असलं तरी तुम्ही एक त्याचा अभ्यास करता, कदाचित वारसा तुम्हाला लाभला आणि वंश परंपरागत सगळं असेलच, पण लॉ मध्ये अभ्यास करावा असं तुम्हाला का वाटलं? आणि त्यात तुम्ही पदवी सुद्धा घेतलेली आहे, तर लॉ कडे तुम्ही कसे वळला? कारण शेफ म्हणून तुम्ही उच्च शिक्षण घेतलं होतं, त्यात सगळं करिअर करण्याचा तुमचा उद्देशही होता, तर तिथनं तुम्ही लॉ कडे कसे वळला? नाही, आता शेफ म्हणून मी अभ्यास केला आणि ते केलं आणि मी इथं आलो आणि मी काम केलं आणि मी बघितलं की माझं बरोबर चाललंय आणि ते. पण मी बघितलं की आपले वेगळे, म्हणजे आपण राजकारण पण असेल आणि आपण राजे आहे इथं, आणि त्या दृष्टीने गुलाची जमीन असतील, आपण कॉलेज चालतो, तर आपल्याला नियम समजायला पाहिजे. तर मी म्हणजे नॉलेजसाठी केलं आणि शिक्षणासाठी केलं की मला ते महत्वाने गरजेचं लागेल. उद्या आपण काय बोलतो, पण लोकांवर पण बोललो, आम्हाला समजायला पाहिजे की नियम काय, का उगच काय म्हणून उगच काहीतरी दुसरं काहीतरी निर्माण होईल, तर ते गरजेचं होतं. तर आता पण लोकांना बोलायचं असेल आणि काय पण माहिती घ्यायची असेल, तर म्हणून मी पुरं माहिती घेतो आणि मगच बोलतो. कशाला? ते गरजेचं आहे. अर्धी माहिती घेऊन आपण बोललो, आजच्या काळात भयंकर चुकीचं होईल. कशाला? आता सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं बोललं, ते प्रमाण काहीतरी दुसरंच निर्माण होईल त्याच्यामध्ये. बरोबर. यालाच धरून माझा एक मला प्रश्न असा आहे की हे सगळं शिक्षण तुम्ही घेत होता, सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही पुढे जात असतानाच आज पर्यटनादृष्ट्या आपला जो जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे, त्याच्यामध्ये पर्यटनात काहीतरी करावं हे तुम्हाला कधी वाटलं? आणि आता आपण जिथे बसलोय ते सावंतवाडी पॅलेस आर्ट बुटीक हॉटेल आपण सुरू केलं आणि अगदी चांगला रिस्पॉन्स त्याला मिळतोय, तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? केव्हा मी शिक्षण करत होतो, केव्हा शेफचं शिक्षण करत होतो, तेव्हा एक टॉपिक पण होतं, म्हणजे टुरिझम म्हणून होतं, म्हणजे ते विषयमध्ये. तर त्याच्यामध्ये पण शिक्षण झालेली आहे त्याच्यामध्ये. म्हणजे मी डिटेलमध्ये पण नाही म्हणेल, पण आपलं बेसिक नॉलेज झालेलं आहे.
बरोबर. आणि मी केव्हा बाहेर देशात गेलो आणि मी बघितलं की मला तिथं किती काम करायला येईल आणि किती लोकांना टच मध्ये राहायला येईल आणि इथं परत येऊन इथं किती लोकांना मदत होईल ते मी बघितलं. बरोबर. इथं माझं मदत होईल आणि आजूबाजूच्या 10-15 लोकांना होईल, पण इथं मी आलं तर इथं नुसतं 10-15 लोक नाही, पण इथं लाखो लोकांना त्याचं मदत करायला येईल मला. बरोबर. आणि आपण ते पर्यटन जिल्हा आहेच, ते 100% आहे, पण त्याचं काय करायला येईल, त्याचं कसं उपयोग करायला येईल ह्या भागाचे ते महत्वाचं आहे. बरोबर. तर मी म्हटलं की लोकांना प्रचार द्यायचं आणि त्यांना सांगायचं ऐवजी पहिलं मी म्हटलं की मी पहिलं काहीतरी चालू करायला पाहिजे, मगच मला इथल्या लोकांचं काय म्हणजे डिफिकल्टीज आहे आणि काय अडचणी आहे ते मला समजायला येईल. बरोबर. मी पण आता पाहिलो, मला साधारण 3.5 वर्ष लागले म्हणजे ते राजवाडा म्हणजे एक बाजू म्हणजे 6 रूम निर्माण करायला आणि ते बरोबर. चालू करायला, आणि बघितलं की भरपूर अडचणी आहेत आणि मला थोडे अडचणी समजले की आपण काय करू शकतो आणि कसं करू शकतो आणि असंच पुढचं लोकांना कसं सांगायचं आणि त्यांना कसं त्याच्यामध्ये शिक्षण द्यायचं की आपण इथं काय कसलं प्रयोगचं टुरिझम करायचं. मला वाटते आजूबाजूच्या म्हणजे जिल्हा असेल, काय आजूबाजूचे राज्य असेल, काही देश असेल, त्यांचं थोडं कॉपी करणं ठीक आहे, पण आपण आपलं ओन दिशा आणि त्याच्यामध्ये बघायला पाहिजे. बरोबर. कशाला आपलं ओन आयडेंटिटी क्रिएट केलं मगच लोक इथं येतील. आम्हाला नाही पाहिजे की श्रीलंका सारखं टुरिझम आहे, काय हिमालया सारखं टुरिझम आहे, काय गोवा सारखं टुरिझम आहे, असं नकोय. आम्हाला सिंधुदुर्ग सारखंच टुरिझम पाहिजे आणि वेगळं काहीतरी पाहिजे इथं. तोच महत्वाचं आहे आणि तेच गरजेचं आहे. तर तेच आपल्याला इथं प्रोत्साहन द्यायचंय आणि तेच आपल्याला पुढे घेऊन जायचंय. काहीतरी त्याची वेगळी आयडेंटिटी क्रिएट करायला पाहिजे. आपण म्हणतो आपल्या देशात आणि आपल्या राज्यात भरपूर वेगळं मिळतो, पण आपल्या सिंधुदुर्गात सगळं मिळतो. सगळंच आहे. म्हणजे तुम्ही बघितलं, डोंगर आहे, समुद्र आहे, जंगल आहे, परत म्हणजे किल्ले पण आहे, इतिहास पण आहे, सगळं आहे, पण आपण त्याचा उपयोग केला नाही. त्याचा आता वेळ आलाय की उपयोग करायचा आहे आणि मी 100% माझे प्रयत्न तरी चालू आहे. म्हणून मी म्हटलं इथून पहिलं चालू करायला पाहिजे, मग लोकांना दिशा दाखवायला येईल आम्हाला. मी आता तुमच्या प्रयत्नांकडे घेतोय कारण तुम्ही गेल्या वर्षी राजकारणात प्रवेश केला आणि एक सुखद धक्का सावंतवाडीकरांना होता. जे युवराज अगदी वाटलंही नव्हतं की सावंतवाडीत येथील उच्च शिक्षण विदेशात झालेलं, ते सावंतवाडीत आले, सावंतवाडीत राहिले आणि त्यांनी राजकारणात प्रवेश करत जो वारसा इथल्या राजघराण्याचा होता, जो राणी पार्वती देवींनी विधान भवनात जाऊन आपल्या सावंतवाडीचा आवाज बुलंद केला होता. स्वतः शिवरामराजे जवळपास 5 वेळा या ठिकाणावरनं आमदार म्हणून निवडून गेले. तर हा वारसा सुद्धा आमच्या युवराजांनी सांभाळावा. त्यांनी जसं काम आपल्या विधानसभेमध्ये केलं, विधान भवनात केलं, तसंच काम करत सावंतवाडीचा आवाज विधानसभेत उभा करावा, उमटवावा आणि बुलंद करावा अशी आशा सावंतवाडीकरांची आहे. तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पहिलं विषय म्हणायचं की राजेसाहेब आणि राणी पार्वती साहेबांनी पण केव्हा त्याच्यामध्ये राजकारणामध्ये पण गेले. ते गेले पण कशा, ते राजे होते आणि राणी होते आणि त्या दृष्टीने त्यांच्या लोकांच्या सेवासाठी आणि लोकांचे विचार काय आणि त्यांना कसं रोजगार द्यायचं, त्यांचं कसं म्हणजे पुढं कसं त्यांना जायला येईल ते महत्वाचं आहे. तर आपल्याला पण, मी पण राजकारणामध्ये त्या दृष्टीनेच गेलोय. आपल्याला पुढं काय दिशा दाखवेल ते दाखवेलच, पण ते दिशाने आपल्याला पहिलं म्हणजे महत्वाचं आहे की आपल्या लोकांना काय गरजेचं आहे आणि महत्वाचं आता गरजेचं आहे की रोजगारच्या गरजेचं आहे, तर डेव्हलपमेंटची गरजेचं आहे. तर ते आपण विचारात घेऊन मी राजकारणात आलोय. मी दुसरं काय विचारात घेतलं नाही, अजूनपर्यंत मी विचारात घेत पण नाही. कशाला, आपल्याला ते सगळे पाऊल म्हणजे ते सगळे अडचणी निर्माण आणि सोडून झाले मगच आपण पुढे जाऊ शकतो. आणि तेच लोक बघितलं तर मला वाटतं दिशा आपोआप निर्माण होईल. पण 2024 जवळ येत आहे. जर पक्षाने संधी दिली, पक्षाने जर आदेश दिला तर आमदारकी लढवाल? आता वरिष्ठ काय म्हणतील त्याच्यावरतीच मी म्हणू शकतो. तर त्यांनी जबाबदारी दिली तर आपण 100% पाळू. पण त्यांच्यावरती आहे आणि पुढे आपण बघू. आपल्याला लोकांचंच म्हणजे भाग घ्यायचंय आणि मदत करायचंच आहे 100%. तर पक्षाला काय वाटतील
आणि काय वाटेल ते आपण पुढे करूच. नक्कीच 100%. अगदी दिलखुलास तुम्ही चर्चा केली. काही 2-3 प्रश्न आहेत, तुम्हाला एक ऑप्शन त्यातला निवडायचा आहे, कारण तुम्ही शेफ म्हणून पण पूर्णपणे शिक्षण घेतलेलं आहे आणि क्रिकेटची पण तुम्हाला आवड आहे. त्याच्यामुळे कुकिंग की बॅटिंग काय आवडतं? आता भयंकर अवघड क्वेश्चन आहे, पण मी आता सध्याच्या त्या स्थितीमध्ये मी म्हणतो कुकिंगच ओके. त्या भागांमध्ये. पण क्रिकेट हायच, प्रेम हायच त्याच्यामध्ये. हम्म. मला खरं म्हणजे कुकिंग आता करू शकतो आणि झोपताना ड्रीम करू शकतो म्हणजे आता क्रिकेटचं. किचन मध्ये तुम्ही बॅटिंग करताय. आणि ड्रीम करू शकतो क्रिकेटचं. बरोबर. नक्कीच दुसरा प्रश्न म्हणजे आता तुम्ही राजकारणात, समाजकारणात सक्रिय आहात, पूर्णपणे काम करताय, तर पर्यटन क्षेत्र जास्त आवडतं की राजकारण? मला वाटतं पर्यटनचं क्षेत्र आवडतं भरपूर. हम्म. कशाला, मला आता जास्त अभ्यास त्याच्यामध्ये, पर्यटनमध्ये जास्त अभ्यास आहे. राजकारणामध्ये मी हल्लीच पडलोय, हम्म. तर त्याचा अभ्यास मी आता अभ्यास करतोय आणि पुढे जाऊन मला माहित नाही काय होईल. पण आता सध्यासाठी पर्यटनच्या दृष्टीने मला वाटतं मला जास्त अभ्यास आहे आणि मी जास्त लोकांना मदत करू शकतो, तर त्या दृष्टीने मी त्या दिशेने चालतोय. बरोबर. आणि 100% पुढे बघू आपण काय होईल. बरोबर. नक्कीच एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, कारण तुम्ही कार्यरत आहात, अगदी राजघराण्याचे वंशज असल्यामुळे युवराज ही पदवी तुम्हाला मिळालेलीच आहे अगदी जन्मापासूनच. लोकप्रतिनिधी ही एक पदवी तुम्हाला भविष्यात मिळू शकते आणि ती मिळेलच. कुठली पदवी जास्त आवडेल, युवराज की लोकप्रतिनिधी म्हणून? मला 100% लोकप्रतिनिधीच आवडेल. कसे युवराज ते पण लोकप्रतिनिधीच होतोय बरोबर. तो काळात, पण म्हणजे 100% आहेच. हम्म. पण लोकांनीच आवडलं तरच तो युवराज होतो आणि तरच लोक युवराजनी प्रेमाने बोलवतात. बरोबर. तर मी म्हणतो की लोकप्रतिनिधीनीच 100% आवड असेल आणि आपल्याला लोकांचं संपर्कावर राहिलं आणि लोकांवर प्रेम राहिलं, तेच म्हणजे माझं इच्छा नाही, पण सगळ्या लोकांचं इच्छा असतो तो. बरोबर. नक्कीच आज आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देत असताना श्रीदेव पाटेकर चरणी एवढीच प्रार्थना करू की आपल्या ज्या सर्व इच्छा आहेत, सर्व मनोकामना आहेत, त्या पूर्ण होत आणि सावंतवाडीकरांचं जे स्वप्न आहे, जे तुम्ही स्वप्न पाहताय, कारण ह्या हॉटेलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही कुठेही इतिहास सोडलेला नाही, ऐतिहासिक वास्तूलाही कुठे तडा जाऊ दिलेला नाही आणि एक विजन घेऊन तुम्ही पुढे जाताय. तुमच्या सगळ्या इच्छा या निमित्तानं पूर्ण होत अशा शुभेच्छा देत असताना वाढदिवसाच्या सुद्धा पुन्हा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.